हम भी वो हैं जो कभी किसी के पीछे नहीं खड़े होते, जहाँ खड़े हो जाते हैं लाइन वहीं से शुरू होती है। तर मित्रांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्यावे लागेल। त्यानंतर मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे काही मटेरियल दिलेलं आहे त्या मटेरियलमध्ये बिटमार्क लिंक आहे, त्या बिटमार्क लिंक अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे। त्यानंतर ज्या काही पुढच्या स्टेप आहेत त्या तुम्ही पूर्ण बघा।